हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल सुपीज क्रिएटिव्ह आर्ट आयडियाज. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने खमंग असे गव्हाच्या पिठाचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर चला पाहूया. इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ आणि पाव किलो साखर घेतली आहे आणि अंदाजाने तूप घेतलं आहे. तुपामध्ये पहिल्यांदा आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहोत. तूप जर कमी वाटत असेल तर आपण वरून टाकू शकतो. व्यवस्थित भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिश्रण थंड करून मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. आणि आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पिठाचे लाडू हे सेम बेसनाच्या लाडूंसारखेच दिसतात आणि हे पौष्टिकसुद्धा असतात आणि खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा गव्हाच्या पिठाचे लाडू बनवाल तेव्हा मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे होते. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.